या कोरोना काळामध्ये आगामी येणाऱ्या सणांसंबंधाने जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती आणि पवित्र रमजान महिना हे येणारे सर्व सण या आपत्कालीन परिस्थितीमध्ये अत्यंत साध्या परिस्थितीत साजरे करण्याबाबत आज बैठक घेण्यात आली आणि बैठकीमध्ये या सर्व संबंधित समजदार आणि ज्येष्ठ नागरिकांना मौलाना मंडळींना इथं बोलवण्यात आलं होतं आणि या सर्वांमध्ये असा निर्णय झाला की हे सर्व सण अत्यंत साध्या पद्धतीने आपल्याला साजरे करायचे आहेत, त्यामध्ये कुणाचंही दुमत नाहीये। माननीय कलेक्टर साहेबांनी दिलेल्या आदेशाचे, शासनाच्या निर्देशांचे कोणीही उल्लंघन करणार नाहीये, साध्या पद्धतीने हे सण साजरे करणार आहेत। आणि आजची आपली टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीतली परिस्थिती बघता मागच्या 3 दिवसांमध्ये अचानक खूप रुग्णांची संख्या वाढलेली आहे। शेजारच्या आजूबाजूच्या गावांमध्ये मागच्या 3 दिवसातील संख्या 200-250 घरात पोहोचलेली आहे। त्यामुळे आणि हे मार्केटचं गाव असल्याने टेंभुर्णीला या लोकांपासून, यांच्या फिरण्यापासून जास्त धोका होऊ शकतो, त्यासाठी टेंभुर्णीकरांना विशेष विनंती आहे की अत्यंत गरज असेल तरच घराच्या बाहेर निघा, अत्यावश्यक असेल तरच खरेदी करा आणि विनाकारण कुठेही फिरू नका। आजूबाजूच्या गावातील लोकांनाही विनंती आहे की टेंभुर्णीमध्येही आज 17 पेशंट निघालेले आहेत, अगोदरचे जे आहेत ते वेगळे। अशी परिस्थिती जर राहिली तर हे रोज संख्या वाढणार आहे, तर आजूबाजूच्या गावांनी इथं येऊन कुठलीही गर्दी करू नका। जे सर्व प्रकारचं लॉकडाऊन चालू आहे, बंद आहे किंवा जे निर्देशाप्रमाणे अत्यावश्यक वगळता इतर दुकाने बंद आहेत अशा दुकाने उघडण्याचा फारस करू नका। व्यापारी मंडळींनाही आमची विनंती आहे की प्रशासनाला सहकार्य करा, कारण जर प्रशासनाला सहकार्य करणार नाही तर ही परिस्थिती अजून पुन्हा पॅन्डेमिक अजून मोठी आपत्ती आपल्यावर येऊ शकते, काही दिवस कळ काढावीच लागणार आहे, त्याला काही इलाज नाहीये। आणि सध्या तरी काही दिवस बंद ठेवणे हाच चांगला इलाज आहे। आणि स्वतःची मानसिक थोडी तयारी करा, तुमचा राग आम्हाला साहजिक आहे, मान्य आहे, पण तो राग आमच्यावर किंवा कोणावर काढू नका। ही परिस्थिती समजून घ्या, थोडा समजूतदारपणा दाखवा, आमच्या विनंतीला मान द्या, हीच विनंती आहे। धन्यवाद।